संपूर्ण जगात ख्रिसमस अर्थात नाताळ उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे। प्रभू येशूचा जन्मदिवस 25 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। यानिमित्त सोलापूरच्या रंगभवन चर्चला देखील आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे। विशेष म्हणजे सोलापुरातील या चर्चला 160 वर्ष पूर्ण होत असल्याने यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे। चर्चमध्ये प्रभू येशूंच्या कार्याची गीते गाण्याचा सरावही मोठ्या उत्साहात सुरू आहे। दी फर्स्ट चर्चच्या ख्रिसमस निमित्त आयोजलेल्या विशेष कार्यक्रमाबाबत मेट्रो न्यूजला या चर्चचे सचिव संतोष फरड यांनी अधिक माहिती दिली। नमस्कार, दी फर्स्ट चर्च सोलापूर या चर्चचा मी सेक्रेटरी संतोष फरड आपणा सर्व सोलापूरवासियांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो। येणाऱ्या 25 डिसेंबरला सोलापूर शहरामध्ये सर्वात जुनी आणि मोठी अशी मंडळी म्हणजे चर्च असलेलं दी फर्स्ट चर्च सोलापूर जानेवारी महिन्यामध्ये 160 वर्ष स्थापनेची ती पूर्ण करीत आहे आणि म्हणून हा यंदाचा जो ख्रिसमस आहे तो एक वेगळाच आनंदाचा आणि अनुभवाचा आहे। या ख्रिसमसला नेहमीप्रमाणे 25 तारखेला 9 वाजता मोठी भक्ती या ठिकाणी आयोजित केली जाते। सर्व ख्रिस्ती समाज बांधव त्याचबरोबर इतर धर्मीय बांधव देखील या भक्तीमध्ये सामील होतात आणि प्रभू येशूच्या जन्माचा आनंद या ठिकाणी येऊन साजरा करतात। त्याचप्रमाणे 25 डिसेंबरला एक मोठी रॅली देखील चर्चपासून निघणार आहे आणि त्यामध्ये नाताळाच्या गाण्यांवर सर्व समाज बांधव मोठा आनंद देखील साजरा करणार आहेत। 25 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचं देखील नेहमीप्रमाणे चर्चच्या परिसरामध्ये आयोजन केलेलं आहे। त्याचप्रमाणे 9 जानेवारीला चर्चला 160 वर्ष पूर्ण होत आहेत। त्यानिमित्ताने आमचे महाधर्मगुरू दिल्लीचे मॉडरेटर या ठिकाणी येणार आहेत। पुण्याचे अँड्रू राठोड बिशप हे देखील येणार आहेत आणि त्याचप्रमाणे CNIचे सर्व पदाधिकारी देखील येणार आहेत आणि एक मोठा आनंद सोहळा आम्ही सर्वजण मिळून साजरा करणार आहोत। आणि या चर्चचं सर्व कामकाज पाहण्यासाठी डेकोरेशनसाठी आमच्या चर्चचे विश्वस्त प्रोग्राम समिती चेअरमन म्हणून दीपक डोलारे बंधू हे मोठं श्रम त्यांच्याबरोबर सर्व तरुण लहान मुलं मोठे सर्वजण सहकार्य करत आहेत आणि चर्च सुशोभित करण्यासाठी सर्वजण आपला हातभार देत आहेत। म्हणून पुन्हा एकदा सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा। प्रभू येशू तुम्हाला शांती देवो।